अशू लागता म्हणा अशू सांगताला अरे आयदन इतलेच नाही कपडे कोण तुला बाप येऊन धुतला हाय के म्हण घेऊ आवाज करणार का मागेला अशू येतालाय कपडे धुतालाय अरे ए तू बडत नाही मागेले सँडल साफ कर ना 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 हाँ सँडल साफ करना अरे ते मागेले सँडल साफ केले ते बंद कर हात मागे का तू ते गलते बंद कर शुक्र होता हाँ सँडल साफ करता घे घे किरे ते गल बंद कर पका होता मुला व्हिडिओ चालू साफ टेन्शन नाही होत ते पहिलेच खाणार रिसेंट होते सेंड कर तो वैलो भी कर वैल बड़ा तो नहीं रे अरे बैग के एक काम करता आता हात पाय पुरा मोड यायचा लागला मागेले हात पाय दाखवला ना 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 थोडे तुका ऐश्वर्याकडे वरची नका होता मुला पक्का होता पका पका मागे सेंड कर मका आत कर व्हिडिओ कर आणि मात्र वाचायला कोणी तरी वाचायला सोड मागेला वाचायला वाचायला पाय पडते तुमका पाय पडता अस्कन मागे कोणा त्रास देना करते मागं पै दिसता जे पिष्टामृग त्याला हा तेचकडे प्रेम केला म्हणजे आज मागे रबरून नृत्य तयार झाला या मेटाला आत्ता लागला बाहेर जाता पाय पडता अरे अरे त्या शुद्धीत नसेल पोरा किती म्हणून घेऊन अस्कन मारता तुम्ही किती म्हणून मारतात पाय पडतो का पाय पडतो रे अरे अजय हा बाहेरवर चालले या तुगे बायलेन या तुगे बायलेन पुन्हा काणी केलं रे अरे बाहेर घाल तुला चला नाही पहिले हा तुगे बायलेन घरातला बंद कर पहिले तुगे या कली पहिले या घरातला बाहेर घाल नंतर आमचे विचार करेक्ट की सकल मार भरेली विजय ना ना भवन एक मिनिट ह्या घरात थांबची ना त्या घरातला कोण बदल कोण बाहेर कोण तुम्ही निर्णय घ्या आज तुम्ही मौज मस्ती करू अरे कारणीभूत आणि ही सगळे आस्ती आणि हो सगळं प्रॉपर्टी असतो अरे हे सगळे कारणीभूत होत रे मगर पोते होत आणि तस्त मुंचा ह्या कमीन सांगणे ऐकून घेऊन तू घरातून बाहेर घालू उठला नागरे उजे बाहेर पडतं रे तुझा बाहेर पडता हे पुर्रा रामायण कडू कारण दुकाना मागून तू अशीकडे येऊ वर वा ऐशू अरे मागेर काळजा तुकडो रे पुता तो मागेर काळजा तुकडो त्या मागेर काळजा तुकड्या तशकन दुखे ना करे पुता दुखे ना काय पड कांदा तुकडा त्या कांदा तुकड्या घेऊन आपल्या घराला बाहेर होतो हरकत ना अरे ह्या जगात कोण रबू येणार पुता कोण